मम्मा गेय मये बाळांक कान घेऊन खुशी पावया बाळांक कान घेऊन खुशी पावया गेय मम्मा गेय मये बाळांक कान घेऊन खुशी पावया बाळांक कान घेऊन खुशी पावया उंडो चकोली आपो उंबट्टी उंडो चकोली अल्पो उंबट्टी ओडो नेवरी पेड सुकुरुंडो ओडो नेवरी पेड सुकुरुंडो गेय मम्मा गेय मये बाळांक कान घेऊन खुशी पावया बाळांक कान घेऊन खुशी पावया तेराक बचा आणि खुशी पावया तेराक बचा आणि खुशी पावया हाड विकून आम्ही खुशी पावया हाड विकून आम्ही खुशी पावया गेय मम्मा गेय मये बाळांक कान घेऊन खुशी पावया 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 आम्ही एक व्हड जात्रा करता आसाची 18 पेटेचे देव तो ते एक व्हड तेरस नाही वे ते बांचे आमचे लोकान आमचे कान कान म्हणून दूर दूर ताकोन जेन येतात म्हणता आणि कितले दूर असत ओ ते एक नाही दिसत नाही वे ते दांटून एक गाव मेलता तेजे मागीर एक 5 मैल दूर असते योबो 5 मैल वे मग जाय ना बा मग पाय म्हणत अस नाही रे वही मक्काई पाय म्हणत अस ये चकुली उंडो वार कोण घेऊन जीवन करू साधी असवे ना मग नक्की काम आवड गावा वता तेई चांग कामा सेरुनो भरपूर कास करता ये दुर्बळे पाण्या तुकुनो वोट सावकार जावेत चलवा केसल सांगता सदी तुम्ही हे आमचे मालगार्त्यांनी सांगून दिलेलं काम तुमका इतले वोट केलेले येते काम आम्ही श्रद्धेतनो पाठ पाकून काम केलार त्या देव आमका सोंड घालना त्याने ते कॉलेज या ते म्हणता तू सांगले पूर ऐकता एक स्वल्प वेळ ये रुक्काच्या सावटात बैसता हा जायत ए निर्जन प्रदेश अंगा रानमृग प्रस्ता हा आव चंपता ओगेची जायत म्हणता ನಿರ್ಜನ ಪ್ರದೇಶ ಅಂತೂ ಬೇಟೆಗೆ ಮುಡು ಆಯ್ಲ ಹಂಗ ಏಕ ಈ ಪ್ರಾಣಿ ಮಳ್ಳಿ ಜೋರು ಒಟ್ಟ ಬುಕ್ ಈ ಲಗ್ತಸ್ ಕಾವ್ಯ ಮಳ್ಳರಿ रुकंद फुल इना आता कसल किरचे महाराजा मक्काई जोर पटबू की लगतास ओय आता कसल किरचे इतलं गमगम पुरमुळू केत बनत अस विचारसने होच जायत महाराजा आम्ही उंडोच्या वाराचे जण तू कोण आव्या महाराय सेवक महारायो नाही सेवक वैवे आमगे नेते तुका कसा जाय आमगाल महाराजाक जोर पटबुकी लागला के तेंका ಸ್ವಲ್ಪ ಕಾಣ್ತೀವಿ तुमगे महाराजाक नवे गेंच इतलं चांग कान मगल जन्मंती इतलं चांग कान काही नाही हे कान कोण गिरचे मक्का गोटना महाराजा ओ ते बेसरे दोन ಚೆಲ್ಲು तेने मक्का दिल्ल्यांची हावची विचारिस्ता
कान कोण किरचे ये काना मगल मतदान करचे तुगल म्हणतात की अस मोठे वत्तास पडे तेच मगल मानत तुगल म्हणत का अपे येतोय मोसरे तूच वचन आपण आवांग रक्ता जैत ಬಾರಿಲಾಯ್ ಕಸೆ ಕಾಣು ಬಾರಿಲಾಯ್ ಕಸೆ ಕಾಣು ಮಗಲ ರಾಜ್ಯ ಅಂತ ಇಟ್ಲೆ ಚಂಗ್ ಕಾಣ್ತಿರ್ತಿದ್ದೀನಿ ಅಸ್ಲರಿ ಮಗ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅತ್ತೆ ಕೇಳುವ ಮಹಾರಾಜ महाराईकू नमस्कार तुम्ही के कान अव कले बारीलाय कसिला मक्का हे कान बारीलायक जला हे मगला पोट्ट बुक्की उणकेरनु मल प्राण रक्षण केलं तुमका सूक्त बहुमान मिळेल का पाय मगला आस्थानಕ್ಕೆ ಹೆಚ್ಚಿ जैत महाराजा खंडित त्याची सेनाधिपती बळे म्हणता आमगेल निमती तुका पाय ओढ बहुमान मिळता ते बहुमान तुमगेल निलतीनी मेलचे नाही आम्ही केलेले कानाचे फॉर्मोल दाखवून हो त्री पावली त्यांनी यायची वच्चा पडरे पायम का बहुमान वाचना पुरा मिळता उकी. उकी वच्चा वई वई ए गोपी येता घम घम पुरबोडो नंकाक बगे बगे काण तोंडाक घम घम पुरबोडो नंकाक बगे बगे काण तोंडाक दावलो गेल्लो रायो काणालगी आनी रायो जल्लो पिसो पुरबोळाक दावलो गेल्लो रायो काणालगी आनी रायो जल्लो पिसो पुरबोळाक घम घम पुरबोळो नंकाक बगे बगे काण तोंडाक दूजी पडली तनी काणाची खाण वाटले रयन दरबारात रुची पडली तनी काणाची खाण वाटले रयन दरबारात खुशी पावली जन काण खाऊन खुशी पावली जन काण खाऊन नाच जल्लो जन दरबारात नाच जल्लो जन दरबारात घम घम पुरबोळो नंकाक बगे बगे काण तोंडाक घम घम पुरबोळो नंकाक बगे बगे काण तोंडाक बगे बगे काण तोंडाक नायक मग भारी संतोष झाला तू हंगा आईला नाही सबिकान ऐकायची यांची लोकांन मेगला पोटबुखी उणकेरनु मेल प्राण रक्षण केलेले यंगे लायकाक सुख मेगला आस्थानाचे अग्रशालेचे मुख्यस्थ म्हणून आज तुकुनु घोषण गिरता आमगेल महारायको जय आमगेल महारायको जय आमगेल मका इतले पुरा काम दिले तुमका धन्यवाद महाराज चलर एक विचार कसं सांग मका नंबुनु ये लोगासाची येंका सोडनु माझे जीवन व्यर्थ तेसी आमका ಸ್ವಲ್ಪ व्यार करूंकु जागो दिलार तितलेच ऐकायची यांका कृषी करची 100 एकर जागा वय वय आणि व्यार करचे सुंकातला राजपत्रिकेर दिता आमगेल महारायको जय आमगेल महारायको जय तुमगेला जगंतु काम करची उचिची धन्यवाद महाराज
ಗೊಂದೋಳು ಪೂಜಾ मम्माई गोंदोळू पूजा आमची मम्माई गोंदोळू पूजा दोंदी दोनू मध्ये दिवळी दवरू दोंदी दोनू मध्ये दिवळी दवरू आमची देवी पूजा आमची मम्माई गोंदोळू पूजा आमची मम्माई गोंदोळू पूजा आमची मम्माई पूजा आमची मम्माई गोंदोळू पूजा आमची मम्माई पूजा आमची मम्माई मक्का जारी पट्टा मुगी लागतस यंग काव्य मळरी येनी देवीली नडेन तसची चार पाटा मुगी लागतस मका हा गस्सागी लाईट पंबळतस काय तू नतस हा वंगतुनी चियत्तास कस म्हण पळया तू केले कंटिन कसं असं असे कान काणवे कसं काण त्या चक्कुली उंडो मगीर ಸ್ವಲ್ಪ बाकीचे काण मक्याचे दित्वे ओकिदी ये कान भारी लागस ये कान तुम्ही कान पडायची मामसत कोण ये कान लायचं बळा ऐक तू मका बाईक कोण एक गाडी उंडो एक गाडी चकले बाकी कान नावे ते मका एक एक गाडी पेटे चक एक एक गाडी वे हाँ एक एक गाडी भारी लागस ये कान काव न तृप्ती झाले बाई जात्रा कसून असा ಎಂಕ ನಮ್ಮನ್ ಬಸ್ಲಾರ ಮಾಕೆ ರೂಲನ್ ಬಸ್ಸೆತ್ಕೋ ಪಲ ಪಲ ಇಕ್ಕಲಿ ಬೇಟ್ ಸಾಮ ತಟ್ಟೆ ಎಂಕ ನಮ್ಮನ್ ಬಸ್ಲಾರ ಪಾಯಂತೆ ಯಾರ್ ಜಲ್ಲೆ ಬರಿತ್ತು रामा कसं करतास रे थकला भाग करतस बोला उद्या चाल रे सांगचे एक माते की वसना दिल्लल पण सामा कथा जीवसी असा ओके केवाची तू काय गेलल रे आमेले मम्माला कडेच नाहीलो ते तिदले मम्माल घरकडे माईल घरकडे काम एक महिना म्हणता म्हणता कसं दिल रे गोपी मग ऊत एक म्हातारी मिळाली वय रे कसं दिल आता ती सांगली एक एक गाडी उंटो एक एक गाडी चक्कुली मग बाकीचे काम करताच पडे ते पुरा एक एक गाडी पेटा पाके वय एक दिस त्याला पेटेत सेदीनी पेटून काम का कष्ट देईना वे ती म्हातारी की राक्षसी पळजा तशी आशिली तिकल तोंड कशी असली तिगे तोंड एक नमून विकार जावन आशिले तितले नाही दोन दांत आशिले कशी जलारी ती राक्षसीची
के दाने मक्का एक गाड़ी उंडो एक गाड़ी चक्कुली बाकी पूरा कारण तुम्ही करताच बळे ते मका एक गाडी पेटे का कळलं एक दिस जाल्यार पेटे येत सेदीनी पेटोंक आमकां कष्ट जाता न्ही वे बारी कष्टाचे जेनीन वय वय हा कष्टागारी ते घरचे विधान म्हाका सांगतावे विधानी ते तितले सुलभ ना आमचे मलगार तेणी सांगून दिलेले गुट्टू आम्ही सोडून दिनाची सोड दिनाची वे मत्ता आम्ही तवड केलेले उपाय करूया वे हा जायत केरिया तुमगेर पुरा केळा मेघ्या लागी चेळा कागदाच तुमगेर पुरा उपाय कसा करताची म्हण म्हाका ते विधान सांगनाची वे ना सांगनाची ना वे इक्का चल तू म्हणी बाबा तो दिस मारता तू म्हाका ते विधान सांगचे नाही आ तिका सोडना तिका मेले गुळे कापून हाडटा माका चेडवा तुम्ही बिया नाकाची हांव केसल जाल्यार उपाय केर न्हू तेका आपण हाडटा तरी राक्षसी पौलीरनाथ तरी राक्षसी पौलीरनाथ आले गोपिक आले गोरेक आले गोपिक आले गोरेक पिल्लो गोपी तक्क जल्लो आघात पिल्लो गोपी तक्क जल्लो आघात रडलो रडलो गोपी रडलो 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 गोपी रडलो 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 गोपी रडलो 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 गोपी रडलो
पहले शर्त इटले काम को केरुंको आमका मस्त ओडू जागो जाऊंका ते जागो तू केरनु दिलार सांगता जाऊ जाऊ का ओय बड़े होते गुड्डपुरा से नेवे ओय देपुरा वत्ता नेला सावन काटता रंबा रंबा शैया हां ते असले गुड्डपुरा नेल्सन गेले तू गेले दोन्ही शर्त सांगी दोन मी शर्त ये जागो ऐलार पावना ते गद्द जावनु तांदूळ जावनु पीठ जाऊं का तिटलेले बळे आता सांगलेले ते पुरा दे जाता रंबा रंबा शैया हा गद्द गेले तांदूळ गी गेले पीठ गी गेले बळेले मैं गेले शक्ती हा पळेले तू गेले तिन्ही शर्त सांगी तीन मी शर्त सांगता ते जाती तुम्हाका कसल जाल्यार दिवं का नाही वे का कसं जाऊ देऊ का राबी अर्थात का रंबा रंबा शैया बळा आज तुका म्हणे बी आला ते बी तूच ಮತ್ತೆ लायलारी होड रुक जाता रुकात उंडो चक्कली विंगट पूरा मम्मू ते तुका मेलता गे तसे जाल्यार ते बी तू तुला येत नाही वे नावा तितले सुलभ ना हांव एक राक्षसी तू एक मनुष्य ये मनुष्याला तरीची लायला रे रूप जाता नावर पट्ट जाणता गे राबी आ दिवचे पुढे तू मका तिन्ही शर्त सांगता नाही खंडित सांगता ये झगडाकार दोरी हांव झगडाकार दोरी ते म्हणी तू उजोग बळारी ते भस्म जावन वता आत्ता सांगित गेल तिन्ही शर्त तीन मी शर्त ये दोन जाल्यार पावना तेका म्हणू गोडाचे पाक आणि मिठाचे उद जेवंका ते मेलचे बुंचे डीर आमच्या मालगाडतेनी पुरा ऋषी मुनी त्यांचे वर घेवन तेही वत्त असली जाल्यार आत्ता आमकां पुरा जायना ते तुमी नी अण्ण दिल्यार हांव केरचे विधान सांगून दिता तिटलेच वे तेजे वाटी दाखय म्हाका हांव वचून आणता या माझे मागसी वाट दाखयता बोले तुका म्हणा वाट केला याचे भितर वचून तू ते वस्तू आणू दे
ಅಜ್ಜಿ ಮಾನ್ ಗೋಪಿಗೆ ಚುದ್ದಿ ಹಸಿ ಏರೆ ಗೋಪಿಗೆ ಚೆಡ್ವಾದೇನಿ ಪುರ ಕಾಲೇಜಿ ಆ ಪೂರ ಜನ ಕಲಾಂತಿ ಆ ಜಾಯ್ತು ಏ ಚೇಕೆ ಕಡತಿ ಅಂಗಡಿಂಜಿ ಮರೆಯ ಅಂಗಡಿ ಅಲ್ಲ ಭೋಜನಕ್ಕೆ ಮಂತ ये कसल जल्ले रे ते मकेक ते राक्षसी बीदिव नसली तेजे राजपूत शक्ती असले ते आम्ही भूईर लायलार ओड रूक जावनु उंडो चक्कुली आणि आमका केसलपुरा जोंका ते पुरा जात असले जलार ते आता उजर पडनु भस्म जाऊन गेले शे हाँ चांग जल्ले केसले कम्मा आम्ही ते बिवनु लायनो ते ओड रूक जेवनो तेंत्र पुरा मेलता असले री यांका पुरा काय काम नचिरसले पूरा जनी काढनो पैसून कत्ता असले पूरा जनी आलसी जत्ता असले चांग जले वय्यम्म तू सांगचे ही समासा आम्ही आमच्या मालगाडत्यांनी सांगून दिलेले हे काम श्रद्धेतानु पाठ बागून केलार कष्टार केलार आमका सुख मेलता तसे जण मी पाय जात्रे कच नाही वे गैया गैया मम्मा गैया गैया मये बाळांक कान घेऊन खुशी पावव्या बाळांक कान घेऊन खुशी पावव्या गैया गैया मम्मा गैया गैया मये बाळांक कान घेऊन खुशी पावव्या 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 बाळांक कान घेऊन खुशी पावव्या